श्री आदिशक्ती स्वरूपिणी श्री चक्र दर्शन भाग्य कारवारच्या सदाशिवगड चिंचेवाडा हिंगा पुरातन आदिशक्ती स्वरूपी श्री चक्र शारदंबा देवी देवस्थान असून श्री शिवानंद सरस्वती स्वामी महाराज मठाधिपती हेमी या कवळे मठाचे 6 महिन्या पहिली जीर्णोद्धार करून सगळ्या शिष्यवर्गाक समाज बांधव भक्ताक एक विशेष अशा श्री चक्राचे दर्शन भाग्य मिळवून दिला। अख्ख्या भारतात हे एकच अप्रूप श्री चक्र असा। हे पुण्यक्षेत्र सदाशिवगड हायवेच्यान फक्त 1 किलोमीटर अंतराचेर चिचेवाडा हिंगा असा। या चक्राचो सकाळी अभिषेका वेळार ओमकार असो प्रतिध्वनी येता। अशें चक्र खिंचाच राष्ट्रपीठात पळोवंक मेळना हे विशेष। अशा या श्री क्षेत्र मठाचे दर्शन घेवूंक भायल्या जिल्हा आणि राज्यांतल्यान भक्त येतात। मंगलोर, उडपी, मणिपाल, मैसूर, सागर, कोल्हापूर, बेळगांव, मुंबई, गोंय अशा वेगवेगळ्या प्रदेशांतल्यान भक्त येतात। या मठात नवरात्रीत प्रत्येक दिवसाक चंडिका हवन, दुर्गा नमस्कार, पालखी उत्सव, अभिषेक अशा विविध प्रकारची धार्मिक कार्य जाते आसात। या मठात भक्ताक अभिषेक सेवा ब्राह्मणातर्फेन करूं मेळता। सगळ्या भक्ताक सेवा करची संधी आसा। या श्री क्षेत्र कवळे मठात जावच्या कार्यक्रमाचे आणि श्री चक्राचे दर्शन घेऊन कृतार्थ जाया अशें या सदाशिवगड चिंचेवाडा मठातर्फेन सार्वजनिकाक कळयला।